तुला बाहेर नाही जायचं ना. ह्याला पाहिजे की ह्याचं आई वगैरे सगळे फॅमिली वीक मध्ये यावं. इथपर्यंत टिकायचं तुला? फिनालय डायरेक्ट फिनालय हात धरून उभं राहायला पाहिजे मपले. इतका राग आलाय ना मला, काटच काढ. एक्झॅक्टली. किती काटाच काढतो. मला कोण कोण म्हणलंय लांडगा येऊन लबाड लबाड लांडका चालक असतो. तू किती आठवडे झाले? 4 4 हफ्ते तू त्यांच्या बरोबर होता. 4ही हफ्ते तुला यूज करून नॉमिनेट केलं. त्यांना काय वाटतं माहितीये का, प्रभू आहे 2 अंडी द्या. हा, खुश होऊन जातो. फिनालय हात धरून उभं राहायला पाहिजे मपले. इतका राग आलाय ना मला, काटच काढ. एक्झॅक्टली. किती काटाच काढतो. मला कोण कोण म्हणलंय लांडगा येऊन लबाड लबाड लांडका चालक असतो. तू किती आठवडे झाले? 4 हफ्ते तू त्यांच्या बरोबर होता. 4ही हफ्ते तुला यूज करून नॉमिनेट केलं. त्यांना काय वाटतं माहितीये का, प्रभू आहे 2 अंडी द्या. हा, खुश होऊन जातो.